आम्ही ज्या भूमिहीन फार्मिंग सोसायटीच्या माध्यमातून शेतजमीन मिळवली किंवा अतिक्रमण केलेले जे शासनाच्या जमिनीवर आहे, त्याच्यामध्ये याच्या संदर्भामध्ये सोलर कंपनीने आमच्या जमिनीवर अधिग्रहित करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. तो अधिग्रहित होऊ नये म्हणून यापूर्वीही बरेच वादविवाद झाले आणि त्या संदर्भातून मार्ग काढण्यासाठी आमदार साहेब महोदयांच्या माध्यमातून त्यांच्या उपस्थितीमध्ये तहसीलदार, फॉरेस्ट विभाग आणि या सगळ्या अधिकाऱ्यांची चर्चा झाली. भूमी अभिलेख हा मुख्य त्याच्यामध्ये एक पार्ट होता आणि त्या पण अधिकारी तिथं उपस्थित होत्या. परंतु अजूनही त्या माध्यमातून जी एक कमिटी स्थापन करायची ठरवली तहसीलदारांनी, की आमच्या गावकरी आणि तहसीलदार वगैरे जे प्रशासकीय अधिकारी यांच्या माध्यमातून ती कमिटी स्थापन नाही झाली आणि ती कमिटी स्थापन झाली तर आमच्या पुढं मार्ग मोकळे होणार आहे. पण ती कमिटी स्थापन झाली नाही आणि आमची जमीन ही शासनाच्या जमिनीवर आमचं अतिक्रमण आहे, आमचं कोणाच्या व्यक्तिगत जमिनीवर अतिक्रमण नाही. त्यामुळं भूमी अभिलेखची भूमिका मांडते की ह्या जमिनी दुसऱ्यांच्या दाखवून तिथं सूर्या कंपनीला अधिग्रहित करून देणं, तर ह्याच्या विरोधामध्ये खरं तर आमचं आंदोलन आहे. बाकीचे मुद्दे तर आहेच जे तुम्ही पण आता पाठीमागे बघितले असतील, पण कमिटी स्थापन करणे आणि आमच्या अधिग्रहित जमिनीला आम्हाला कायमस्वरूपी कसण्यासाठी जमीन मिळावी आणि ती आमच्या नावावर व्हावी यासाठी जमीन नावावर यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि ती शासनाने जोपर्यंत आमच्या नावावर करण्याचं कोणी आम्हाला आश्वासन देत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन असंच चालू राहणार आहे. ओके. इकडे या.